नमस्ते. आज मी वडे बनवते. आता आपले गौरी आले आज आणि उद्या गौरीचा वौसा होणार आहे. तर वौशाला वडे लागतात आणि प्रत्येकाच्या घरी वडेच लागतात. आणि ज्याच्या घरी गौरी नसतील ना तरी पण गणपतीला त्या दिवशी वडे बनवतात, वड्याचा नैवेद्य दाखवतात. त्याच्यासाठी मी तुम्हाला झटपट असे मी तांदळाच्या पिठाचे वडे दाखवते. आता हा मी एक डबा आहे ना पीठ घेतलाय, जो आपण कप घेऊ ना मापाला, वाटगा म्हणा, टोप म्हणा, असं काही त्या हिशोबाने सर्व घ्यायचं आहे. म्हणजे या पिठाच्या हिशोबाने बाकीचं साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. आता मी एक डबा पीठ घेतलाय बघा, हे पीठ ओतून घेतलाय आणि या हिशोबाने तुम्हाला आता दही दाखवते. आता हे दही आहे ना आपला पावणा कप नाही 1 कप असा घ्यायचा आहे. आणि दही बघा असं घट्ट आहे, म्हणजे जास्त पण सुका नाही. हे बघा, हे आपल्याला पावणा कप दही घेतलाय. दही ओतला त्याच्यामध्ये. आता याच्यामध्येच आपल्याला 1 कप पाणी घ्यायचं आहे. म्हणजे हा एक डबा. आता 1 डबा पाणी ओतते. आता याच्यामध्ये आहे ना हे 2 हिरवी मिरची कापून घेतली आहे. 2 हिरवी मिरची, हे थोडासा आला घेतलाय बारीक कापून, 1 चमचा. 1 चमचा लसूण घेतले बारीक कापून. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. म्हणजे एवढ्या मिश्रणामध्ये आहे ना पावणा चमचा मीठ लागेल, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकायचं. आता हे आपल्याला मिश्रण आहे ना या कढईमध्येच आपल्याला असं मिक्स करायचं आहे. आपला 1 डबा दही आणि 1 डबा पाणी टाकलंय ना. आता याच्यामध्ये आपण अर्धा डबा परत पाणी टाकूया. हा 1 डबा घेतलाय, हा अर्धा डबा पाणी घेतलाय बघ, है ना. आता आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे चांगला. म्हणजे 1.5 डब्बा पाणी लागलं. 1.5 डबा पाणी, कारण ते पीठ शिजायला पण पाणी लागतो ना. चांगला मिक्स करून घ्यायचं पहिला पाण्यामध्ये, जर आपण घावण्याचं पीठ बनवतो ना तसं. आपलं सर्व मिश्रण बघा एकजीव झालंय, सगळं ढवळून घेतलंय. आपली गुटल्या नाही का त्याच्यामध्ये ठेवायचे. आता आपला गॅस पेटवलाय. आता गॅसवर ही कढई तशीच ठेवायची आणि गॅसवर ठेवल्यावर आहे ना फुल गॅस करून असं चांगलं मिश्रण आहे ना ढवळत राहायचं आहे. आपलं गॅस कढईवर ठेवली ना पिठाची की आपलं गॅस फुल करायचा आणि हे चांगलं असं ढवळत राहायचं. तू गॅस कढईवर ठेवली बोलली. गॅस कढईवर ठेवली, कढई गॅसवर ठेवली, कढई गॅसवर ठेवली ना. आता किती वेळ ढवळायचं? मध्ये शूटिंग थांबवतोस ना, मग त्याच्यामुळे माझी गडबड होते. मी जाणून करतो. ते आता पूर्ण आपल्याला आहे ना हे चांगलं ढवळतच राहायचंय, असं खाली लागलं नाही पाहिजे. किती वेळ ढवळते ना, मी टायमर लावतो. मी किती वेळ कशाला, आपल्याला घट्ट गोळा करायचा आहे हलव्यासारखा. हा टाइम लागणार. हा ये तू ढवळ ये. आता इथे बघा मम्मीला ढवळून 3 मिनिटं झाली. हा पपून ढवळायला घेतलेला पण त्याला जमत नाही एवढं गोळा उचलायला. पण मी 2 मिनिटात आउट झालो. मी फक्त 1.5 मिनिटं ठेवलो शकलो. आपण मोदकाचा पीठ उकडतो ना तसंच आहे, शिजवून घ्यायचं आहे, पूर्ण गोळा करून घ्यायचा आहे. अजून झाला नाही गोळा, कढईला सुटायला पाहिजे. ह्याच्याने तर चांगली शोल्डरची एक्सरसाइज होते मम्मी. हा शोल्डरची एक्सरसाइज काय, दंड दुखायला लागतो. आता याच्यामध्ये आहे ना कोथिंबीर टाकते. आता गोळा व्हायला आलाय, म्हणजे जरा कलर चेंज झाला ना पिठाचा बघ, थोडा शायनिंग मारते ना, सफेद होता त्याच्यापेक्षा. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. कोथिंबीर घेतली थोडीशी कापून. 2 मिनिटानंतर आम्ही मध्येच गॅस स्लो केला. हा खाली करपायला नको ना, म्हणून स्लो करायचा मध्येच. पीठ चांगला ढवळून घेतलाय आणि एकदम मस्त सुकलाय बघा. आणि आता गोळा पण व्हायला आलाय त्याचा. आणि ढवलायचं सोपं काम नाही, चांगले हात दुखतील, पण खायला पण चांगलं ना. असा गोळा बनला पाहिजे, कढई सुटली पाहिजे आहे ना. आपलं गॅस बंद करते आणि 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. गॅस बंद करून? हा गॅस बंद ठेवायचा असं थोडा, म्हणजे ती वाफ त्याच्यातच मुरली पाहिजे. आता आपली कढई खाली घेते आणि आपल्याला आहे ना आता याच्यातलं थोडं थोडं पीठ आहे ना पहिलं काढून घ्यायचं थंड होण्यासाठी, म्हणजे आपल्याला त्याचे वडे बनवता येतील. म्हणून आपण थोडा अर्धा काढून घ्यायचं पीठ. एवढं चिकट झालंय पीठ.
आता झटपट आपल्याला वडे पाहिजे तर कसे करणार असा प्रॉब्लेम होतो ना. हे पटकन आपलं पीठ शिजवलं की आपलं झालं. फक्त आपल्याकडे थोडं दही पाहिजे. दही नसला की दही नसेल तर काय करणार मग दही पाहिजेच ना. मग ही रेसिपी नाही होणार. हा नाही होणार. कारण मेन इन्ग्रेडियंट्स मध्ये दही आणि राईस फ्लोअर आहे ना ते. हा ते दोनच गोष्टीमुळे वडे बनतात ना. आपलं पीठ हे असं ना झालं ना शिजवून झालं की 2 मिनिटांनी आपण झाकण ठेवल्यावर काढतो ना थोडा थंड व्हायला द्यायचा. पण तो चिकट असतो ना म्हणून. त्या फोन मध्ये कोण आहे? फोन मध्ये ताई बोलते. काय ताई? तिने गणपतीचा हार बनवलाय गोंड्याचा. ताई हार दाखव. हे हार दाखव. ताई हार दाखव. हा दाखव. तू काय दाखव कसं बनवायचं. हाताला तेल लावते. हा काय हातात तेल लावून आहे ना असा गोळा घ्यायचा. असं मऊ आहे पीठ पण असं तेल लावून ना चिपकत नाही बघा. असं थापायचा. हे बघ हातावरच थापायचा. असं गोल करायचा आणि परत तेलाचा बोट घ्यायचा आणि मध्ये असं होल पडायचा. थोडा मोठा होल. असं मोठा होल पडला मस्त दिसतात ना. असं प्रत्येक टायमाला तेलाचा हात घ्यायचा जरा ते चिपकत नाही. वा मस्त. अरे वा ताई हा तू बनवला. मस्त आहे. देवाला कधी घालणार? उद्या घालणार. हा तू तिकडे हार बनवला मी इकडे वडे केले. वडे खायला ये. वडे खायला ये. त्या जेवायला काय बनवला आज? जेवायला काय बनवला? डाळ भात लोणचा. डाळ भात लोणचा. एवढे तर एवढी कठीण रेसिपी. डाळ भात म्हणजे एवढी कठीण रेसिपी. आजूबाजूवाली येतील ना ताई दावत दाल भात खायला. ताई गेली ताई. केली गेली तू गायब झाली. ए तू गायब झाली काय? आहे का? आहे मी म्हटलं तू गायब झाली काय? मग एवढे वडे बनवायचे तर मम्मीला जरा आहे ना व्हिडिओ कॉलने जरा. हा जरा बोर झाले होते मी. ताईचा फोन आला तेवढ्यात. आता बघ इकडे सर्व वडे एकदम रेडी आहेत. आता मी तुम्हाला एक आता व्हिडिओ दाखवला ना जरा सांगा किती वडे तयार झालेत. नंबर एक्झॅक्ट कमेंट करा. किती वडे झाले? हा तू त्याच्यावर धरून नको ठेवू कॅमेरा. मोजणार पटापट. नाही ते काय ते सांगतील. मी नाही बाबा अजून मोजले किती झाले. जे बरोबर सांगतील त्यांना एक ताट मोदील वडे. तुम्हाला लाईक देईल मी कमेंटला. तेल आपला मस्त तापलाय. जरासा पीठ टाकून बघितलं त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये वडे सोडूया. वडे सोडताना काळजी घ्यायची. तेल तापलाय थोडा गॅस बारीक करायचा आणि हळूच सोडायचे. कारण ते चिपकायला नको ना म्हणून आपण आरामात सोडायचे. तो आता वडा बघा पहिला टाकलेला वरती आलाय. जिकडे आपल्याला जागा खाली दिसेल ना त्या बाजूने तेलामध्ये वडे सोडायचे आणि आरामात सोडायचे. थोड्या वेळाने सोडायचे का? हा म्हणजे कसं तेलामध्ये जरा कुरकुरीतपणा येतो. मग ते दुसरा टाकलेला त्याच्यामध्ये त्याला चिपकत नाही. आणि आपली कढई कशी खोल आहे ना. आता वडे सोडले. आता मी गॅस फुल करते बघा. आपले वडे तेलात सोडले ना की लगेच नाही आपण झारा घालायचा. 3-4 सेकंदने असं घालायचा झारा आणि बघायचे आपले वडे कसे आहेत. त्याला आता कलर आलाय बघा आणि एकदम. आता दाखवते फिरवायचे आधी. बघ कसे वाटतंय है ना. आपल्या कढईमध्ये आहे ना आता मी 3 सोडले. आपल्या कढईमध्ये 4-5 राहू शकतात. म्हणजे कढई कशी माहिती अशी रुंद पाहिजे. खाली तळाला पण अशी रुंद पाहिजे. म्हणजे कसं तुम्ही घेताना कढई अशी पातळ पसरट घ्या कढई. म्हणजे त्याच्यात वडे आहे ना 5-6 आपण सोडू शकतो. आपले वडे बघा बबल्स पण कमी झाले बघा. बबल्स यायला लागले तसे. आणि कलर पण आपल्या वड्याचा एकदम छान झालाय. आता मी काढते. आता आपण काढताना आहे ना पहिला गॅस कमी करायचा आहे कारण तेल आपलं तापलेलं आहे. आपण काढले झाऱ्यामध्ये.
आणि त्याच्यामध्ये आपले हे वडे हलवून सोडायचे आहेत. आवाजच सरत येतोय ना. असे घसाघस असे पटापट टाकायचे नाही. एक सेकंद थांबायचा आणि नंतर असे टाकायचे. आता तुम्ही बघा इकडे आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. आता सर्वात आधी वडा घेतलाय. तुम्हाला आवाज आला? कुरकुरीत आहे. आणि अशी चांगली खोबऱ्याची चटणी बनवायची. आणि वडे बनवताना एक काळजी घ्यायची, पहिला जेव्हा आपण पीठ शिजवतो ना तो चांगला घट्ट करून घ्यायचा गोळा करून, आणि त्याच्यानंतर ते हाताला चिपकतो ते आपण तेलाचा आत घ्यायचा आणि ते वडे थापायचे. आणि अजून एक गॅसवर तळताना काय करायचं, गॅस फास्ट करून ते तळून घ्यायचे. गॅस कमी नाही करायचा. आपण पहिला तेल तापलेला असतो ना, पहिले सोडले ना वडे की थोडा सोडताना थोडा गॅस कमी करायचा, नंतर फुल वाढवायचा आणि त्याच्यावर आपले वडे तळून घ्यायचे. आणि एकदम भारी लागतात आहे मम्मी, कुरकुरीत. बाहेर पावच, आपले गणपती पण आहे आपल्यासोबत, आणि असे कुरकुरीत वडे खायला भेटले चटणी सोबत, मग काय बोलायचं एकदम. आता तुम्ही मस्तपैकी गौरीला वडे बनवा, म्हणजे गौरी गणपतीला. आणि खोबऱ्याची चटणी. बसले तू कशी बसली आहे? चटईवर बसली आहे. दिल वाकडा आहे आज. दिलो